सगळ्यांनी परतून एक पाठ एक कार्ड देऊन या कार्यवळीक सुरुवात करूया. या कार्यवळीचे मुखेल सोयरे केंद्रीय पर्यटन राज्यमंत्री श्रीपाद भाऊ नाईक, तसेच महाराष्ट्राच्या सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री रवींद्रजीत चव्हाण, तसेच आमचे फिशरीज मिनिस्टर निळकंठभाऊ अळणकर आणि बाकी सगळ्या मानिस्ताला गिमागता खिताणी दीप प्रज्वलन करून या सुंदर अशा सातव्या एक्वा गोवा फिश फेस्टिवलचे उक्तावण करचे. आमचे समाज कल्याण मंत्री ऑन द वे, ते आल्यानंतर मागीर आम्ही या कार्यवळीत मुखार उरूया. ताजे लागी मागता, ताजे पहिले लागतं की डॉक्टर शमिला मंतूर यांच्या कडे की त्यांनी सगळ्यांक येवकाराचे उलोवप करचे. Honorable Minister of State for Tourism and Ports, Shipping and Waterways of India, Shri Shripad Naik ji. Honorable Minister for PWD, Government of Maharashtra, Shri Ravindra Chauhan. Honorable Minister for Fisheries, Animal Husbandry, Factories and Boilers, Shri Nilkan Halankar. Honorable Minister for Social Welfare, River Navigation, Archives and Archaeology, Shri Subhash Faldesai. Honorable MLA of Naveling Constituency and Chairman of Kadamba Transport Corporation, Shri Ullas Tuvenkar. Honorable MLA of Mandre Constituency and Chairman of Goa Housing Board, Shri Jit Arolkar. Honorable MLA of Aldona Constituency, Advocate Carlos Ferreira. Mayor of CCP Panaji, Shri Rohit Mosarat. Secretary of Fisheries, Shri Sarpreet Singh Gill, IAS. It gives me immense pleasure and my privilege to welcome all of you, sirs, on behalf of the Directorate of Fisheries. And I thank each and every one of you for taking out your precious time and being with us here today. We are truly honored to have all of you here today to witness the 7th edition of Aqua Goa Mega Fish Festival. I welcome all the dignitaries of the dais as well, all the resource persons who have come from all over the country, press and media, my staff, the event management agency, and each and every one of you present here today. Sir, the fisheries sector touches the lives of each and every Goan. It is a sector that has been recognized as a powerful income and employment generator, as it stimulates growth of a number of subsidiary industries. The Department of Fisheries is working towards the vision of the Honorable Prime Minister of India, Shri Narendra Modi ji, to bring in Blue Revolution, and towards the vision of the Honorable Chief Minister Dr. Pramod Sawant for Swayampurna Goa, and under the dynamic leadership of our Honorable Minister for Fisheries, Shri Nilkanth Halankar. During the year 2023, the state fish production has increased to reach 1.35 lakh tons. Under the dynamic leadership of our Honorable Minister for Fisheries, Shri Nilkanth Halankar, the Department of Fisheries has been continuously touching the lives of our fishers and fish farmers while significantly developing the fisheries sector. The state is witnessing Blue Revolution with many young entrepreneurs coming towards and forward for taking up innovative aquaculture through river cages, RAS, bioflock, etc. The fishermen are able to reduce their post-harvest losses
and be empowered to reach to the market with insulated vehicles, motorcycles with ice boxes or rickshaws with ice to the local markets directly. The department is also funding the state-of-the-art wholesale fish market at Margaon under the Pradhan Mantri Matsya Sampada Yojana at a project cost of about rupees 44 crores. This mega event, Aqua Goa Mega Fish Festival, is aimed at showcasing rich and varied fisheries sector and amazing underwater world. It is a platform for stakeholders to come together to build a strong economy in the fisheries sector. Eminent speakers and scientists from various prestigious institutes are here and are available to be interacted at this festival. It will enable the business associates in the fisheries sector for acquiring new customers and open marketing potentials. The fisheries sector also is gone far beyond what it was today. And today we can witness the number of schools and children which has come to watch and see the aquarium gallery and interact with the eminent speakers. Today we had a very good engaging session in the morning, and it was a pleasure to watch the children and the school the college students interacting with all of them. So once again, I welcome all to this event. Thank you so much. Thank you, Director of Fisheries, Dr. Shamila Montero. आमची बदी आताच व्यासपीठाच्या राहिल्यात गोय राज्याचे बहुमानाधिक समाज कल्याण मंत्री सुभाषबाब फळदेसाई, तुमचे स्वागत असा. आणि या सातव्या एक्वा गोवा नुसते महोत्सवाचे आता उक्तावण जाता. सगळे मानिस्ता केल्या की मागता की ताणी दीप प्रज्वलन करून या सातव्या एक्वा गोवा नुसते महोत्सवाचे उक्तावण करचे. आमच्या मानिस्ता मध्ये असत आईचे मुखेल सोयरे, केंद्रीय पर्यटन राज्यमंत्री श्रीपाद भाऊ नाईक, आईच्या मानाचे सोयरे महाराष्ट्र राज्याचे पीडब्ल्यूडी मिनिस्टर आणि डोंबिवलीचे आमदार रवींद्रजीत चव्हाण, समाज कल्याण मंत्री सुभाषबाब फळदेसाई, मत्स्योद्योग मंत्री निळकंठबाब हळणकर, मांद्रेचे आमदार जितबाब आरोलकर, सीसीपी मेयर रोहितबाब बोनसरत आणि आमच्या संचालिका डॉक्टर शमिला मंतेरो या सातव्या एक्वा गोवा मेगा फिश फेस्टिवलचे आता उक्तावण जाता. अजून टाळ्यांचा आवाज येऊक जाय. सगळ्यांनी देव बरे करू. आम्ही एक लहानशी नुसत्याची डोकरी देऊन आम्ही सगळ्यांचे स्वागत करता. सुरवेक मागता की ताणी आईचे मुखेल सोयरे केंद्रीय पर्यटन राज्यमंत्री श्रीपाद भाऊ नाईक हांका येवकार देऊचो. आईच्या मुखेल सोयरे आदरणीय श्रीपादजी नाईक हांचे स्वागत जाता. आज महाराष्ट्रातून खास रे उपस्थित आहेत महाराष्ट्राच्या सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण, त्यांचंही स्वागत होत आहे. पुन्हा एकदा डॉक्टर शमिला मॉन्तेरो यांना विनंती आहे की त्यांनी आदरणीय रवींद्रजी चव्हाण यांचं स्वागत करावं आणि गोव्याची कुणबी शाल त्यांना प्रदान करावी. आदरणीय मत्स्योद्योग मंत्री
श्री थळणकर यांच्या हस्ते रवींद्रजी चव्हाण यांचं स्वागत होतंय. त्यानंतर समाज कल्याण मंत्री सुभाषजी फळदेसाई यांचं स्वागत आहे. डॉक्टर शमिला मंतेरो यांना विनंती आहे की त्यांनी सुभाषजी फळदेसाई आदरणीय समाज कल्याण मंत्री यांचं स्वागत करावं. आपल्या डायरेक्टर ऑफ फिशरीजचे मंत्री श्रीयुत निळकंठजी हळणकर यांचंही स्वागत होतंय. ते उपरांत मांद्रे मतदारसंघाचे आमदार जीत बाबा आरोलकर हांकाय आम्ही येवकार दिता. अनेक सेक्रेटरी फिशरीज सरप्रीत सिंग गिल आयएएस आयिल्ले असा, त्यांचे बी स्वागत असा. ताजे नंतर रोहित बाब मोन्सेरात हांचे आम्ही स्वागत करता. सीसीपी मेयर रोहित बाब मोन्सेरात. आणि श्री एस एस गिल आयएएस सेक्रेटरी फिशरीज हांचे बी आम्ही स्वागत करतात. थँक्यू. मे आय नाव रिक्वेस्ट सेक्रेटरी फिशरीज श्री सरप्रीत सिंग गिल आयएएस टू से फ्यू वर्ड्स ऑन दिस ओकेजन. सर, गुड इवनिंग ऑनरेबल मिनिस्टर्स ऑन द डायस. इट्स वी स्पेंड टुडे अ लॉट ऑफ टाइम इन द मॉर्निंग लुकिंग एट ऑल the enclosures, including the aquarium. It is so nice, so educative, and at the same time it is also promoting business in the field of fisheries. I congratulate the entire team of the fisheries department under the able leadership of honorable minister for making this come through. Thank you very much. Ya mahotsava mazgatito ata mukhel jo suwalo mhantat karan खास करून नुस्तेमारी मंत्रालय केंद्र सरकार असो राज्य सरकार असो आमच्या नुस्तेमारा खातीर मदत करता. आणि तातूंतल्यान आज 6 जणांक सँक्शन ऑर्डर्स हांगा आम्ही दितले. हांव आयचे मुखेल सोयरे श्रीपाद भाऊ नायक हांच्या लागीं मागता की तांणी हे सँक्शन ऑर्डर्स दिवची. सुरवातीक जयंती जे तारी तिसवाडी आखाडेची आसा, कृपया माचेर येवची आणि सँक्शन ऑर्डर घेवची. तांकां फायनान्शियल असिस्टन्स फॉर इन्स्टॉलेशन ऑफ केजीस इन रिवर फॉर द इयर 23-24 या स्किमी लागी, या स्किमी खाला तांकां 18 लाख रुपयांची सबसिडी म्हळ्यार अनुदान मेळ्ळां. आयचे मुखेल सोयरे आनी आदरणीय केंद्रीय राज्यमंत्री पर्यटन श्रीपाद भाऊ नायक हांच्या लागीं मागता की तांणी ही सँक्शन ऑर्डर तांकां सुपूर्द करची. जयंती तारी आखाडा तिसवाडी. दुसरे नाव वाचता तांणी मातशे लागीं येवन रावचे. पद्मा वेंकटेश रायकर हांणी मातशे लागीं येवन रावचे. ह्यो आसात जयंती तारी तिसवाडी आखाड्याच्यो. फायनान्शियल असिस्टन्स फॉर इन्स्टॉलेशन ऑफ केजीस इन रिवर 23-24 वर्सा खाला 18 लाख रुपयांचे अनुदान तांकां फावो जालां. पद्मा रायकर, ताजे नंतर नीरज विश्वनाथ गांवस, ताजे नंतर श्रीमती विडा डिसोजा, ताजे नंतर लवीना डिसोजा आनी श्रीमती रश्मी रत्नकांत नायक हांणी माचे लागीं येवन रावचे. दुसरे सुवातेर पद्मा वेंकटेश रायकर, कुमार जुवे गांवडाळेचे आसा, तांकांय बी ह्याच स्किमी खाला 32,40,000 रुपयाची 32,40,000 सबसिडी अमाऊंट.
पद्मा व्यंकटेश रायकर. ताजे नंतर माचेर आपयता नीरज विश्वनाथ गांव संका. ते आसा साखळी नावेलीचे दुरीगवाडा या वाड्यावेले. तांकांय बी याच येवजणे सकल 2,40,000 रुपयाची सबसिडी फावो जाल्या. आता आदरणीय मंत्री महोदय महाराष्ट्र राज्य रवींद्रजी चव्हाण यांना विनंती आहे की त्यांनी पुढची अनुदान पत्र सुपूर्द करावेत. श्रीमती वीडा डिसोजा परबरी बार्देस हांका फायनान्शियल असिस्टन्स फॉर द परचेज ऑफ इन्सुलेटेड व्हेकल 12,00,000 रुपयाचे 12,00,000 सबसिडी हॅज बीन सँक्शन 12,00,000. ताजे नंतर मागता लवीना डिसोजा हाणी माचेर येवचे. मुरगांवचे आसात. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना प्रोवाइडिंग बोट्स रिप्लेसमेंट इन नेट्स फॉर ट्रेडिशनल फिशरमेन फॉर द इयर 23-24 सबसिडी ऑफ ₹94,500 लवीना डिसोजा. आणिक निमाणे कडेन श्रीमती रश्मी रत्नकांत तारी माफ करत रश्मी रत्नकांत नाईक साखळी कारापूर तिस्क हांका फॉर कन्स्ट्रक्शन ऑफ फिश क्योस्क फॉर द इयर 22-23 6,00,000 सबसिडी तांकां फावो जाल्या. धन्यवाद. सगळ्या लागी मानेस्ता लागी मागता की ताणी बसून घेवचे. आमचे समाज कल्याण मंत्री सुभाष भाऊ फळदेसाय खास या सोहळ्याक उपस्थित असत. त्यांच्या लागी मागता की ताणी या समयाचेर आमकां मार्गदर्शन करचे. नमस्कार आणि सगळ्या काळजांतल्यान उरी बरी येत माय म्हाजो येवकार फिश फेस्टिवल गोवा. आणि हातून भितर ऑर्गनायज केल्ले आसा डायरेक्टरेट ऑफ फिशरीज उपस्थित आसात. आमच्या मदीं मुखेल सोयरे केंद्रीय मंत्री श्री श्रीपाद भाऊ नाईक आमच्या मदीं उपस्थित आसात. महाराष्ट्राचे मंत्री श्री रवींद्रजी चव्हाण आमच्या मदीं उपस्थित आसात. आमचेच फिशरीज मिनिस्टर एफिशियंट मिनिस्टर कॅपेबल मिनिस्टर मिस्टर नीलकंठ हलणकर म्हणजे इष्ट आमदार भुमानेशजीत आरोलकर सेक्रेटरी फिशरीज मिस्टर गिल रोहित बाब आमचे प्रथम नागरिक पणजेचे महापौर आमचे डिरेक्टर मॅडम शमिला हांगा उपस्थित आशिल्ले फिशरीज डिपार्टमेंटाचे सगळे अधिकारी वर्ग सगळे हांगा जमिल्ले जांचो गौरव आतां जाल्लो आसा ते सगळे गौरव मुर्ती प्रेस मिडिया आणि म्हज्या मोगाळ भाव भयणांनो हांव पयले सुवातेर अभिनंदन करतां. आय कॉंग्रेचुलेट अँड कॉम्प्लिमेंट द ऑनरेबल मिनिस्टर फॉर नीलकंठ हलणकर अँड ऑल हीज टीम ऑफिसर्स डिरेक्टर्स द सेक्रेटरी फॉर ऑर्गनायझिंग दिस फिश फेस्टिवल इन अ व्हेरी बीग अँड बिफिटींग मॅनर. आमकां खबर आसा की गोंयान भितर फीश कल्चर आसा. फीश कल्चर म्हणजेच आमचो संस्कृतायेन आमचे बरोबर पारंपारीक फीश वेवसाय आणि तातूंत भितर भर घालपी सायंटिफीक आमचे अडॉप्शन्स मॅथड्स टॅक्निक्स हातूंतल्यान एक फीश जे बिझनस आसा इकॉनॉमी आसा आणि ह्याचेर डिपेंडंट आशिल्ले आमचे फिशरीजाचे सगळे भाव भयणीक एक नवी स्फूर्ती एक नवी चेतना एक नवे स्किम्स आणि तातूंतल्यानच आपल्या उदरगतीचे आपल्या इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटीज आपले बिझनेस वाढोवपा खातीर प्रोत्साहन करपा खातीर ह्या खात्यान अनेक स्किमी काढले असतात. गोय सरकार तसेच आमचे डबल इंजिन केंद्र सरकार या दोन्ही खात्यांनी कालच्या अर्थसंकल्पान भितर तुम्ही पळयले असताना की फिशरीज करपे मनशा खातीर अनेक योजना आमच्या माननीय नरेंद्र मोदीच्या या अर्थसंकल्पा भितर निर्मलाजी सीतारामन आमच्या केंद्रीय अर्थमंत्र्यांनी खूप अशो जाहीर केल्ले असतात स्किमी खूप केल्ले असतात जाणे करून आमच्या तळागळात रावपी पारंपारीक फिशरमन असतलेच आणि त्याचबरोबर आज आमचे गौरव केल्ले अनेक महिला असतात ज्या महिलांनी मुखार सरून वेगळ्या तरेचे फिशरीज आमच्या मध्ये हाडलेले असतात.
आमचे पारंपरिक असलेले पण त्याच्या भीतर सायंटिफिक मेथड घेऊन आणि सरकारच्या स्कीमी घेऊन आमचे आर्टिफिशियल पॉन्ड्स असलेले किंवा बाकीचे दर्याच्या बाहेर नईच्या बाहेर फिश कल्चर करपाचो आणि तातूतल्यान आपली इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी मुखार वरपासारखे कार्य आणि केले असा. आणि आमचे सगळे डायरेक्टर धरून या फिशरीज डिपार्टमेंटचे सगळे एम्प्लॉईज त्यांच्या घरापर्यंत ह्या स्कीमी वरतात, त्यांना समजावून सांगतात, त्यांना टेक्निकल सपोर्ट देतात, त्यांच्या सायंटिफिक आउटलुक आणि बाकीच्या सगळ्या गरजो असतात हे सगळे ट्रेनिंग करतात, वर्कशॉप करतात आणि तातूतल्यानच एक मोठा व्यवसाय हांगा भीतर जाता. गोयचे डिपेंडन्सी असा आमच्या टुरिझमाचेर, त्याच्या पहिली मायनिंगाचेर असलेली, ताचो जागो आता हळूहळू फिशरीज घेता. आमच्या सरकाराक भीतर बरो रेव्हेन्यू हाडपाचो आणि आमच्या प्रत्येक कुटुंबाक उदरनिर्वाहाचे एक साधन निर्माण करपाची एक मोठी शक्ती हांगा प्राप्त झाली असा. आणि आमचे मंत्री निळकंठ बाब हलनकर हांच्या फाटल्यान असा, स्वतःक या व्यवसायाचो प्रदीर्घ असो अनुभव आणि त्या अनुभवाच्या जोराचेरच नवे नवे स्किमी आणि आशिल्ल्या स्किमी भीतर आमकां ज्या समाजान भीतर बदल हाडपाक जाय, स्किमी भीतर बदल हाडपाक जाय, आमचे पारंपारीक व्यवसायां भीतर वृद्धी जावपाक जाय आणि तांकां नवे तंत्रज्ञान दिवपाक जाय, हे सगळे आपणावूनच आयज बरे तरेचे हे ताचे प्रदर्शन झाले असा. आयज आम्ही पळयतात की नवे नवे टेक्निक्स असतले ताचे एक्सपो झाले असतात, नवे नवे फिश असतले, ऑर्नमेंटल फिश असतले किंवा बाकीचे जे आमकां फिश फूड असतले, हांकां लागपी साहित्य असतले, हांकां लागपी टेक्नॉलॉजी असतली, प्रिझर्वेशन असतले, स्टोरेज असतले आणि फिश कॅच करपा खातीर वेगळीवेगळी यंत्र असतली, हे सगळे एका बरोबर ताचे प्रदर्शन, ताचे एक्सपोजिशन आणि नवे फिशरमॅन असतात त्यांना एक वेगळी वाट दाखोवपाचा हा प्रकल्प असा. म्हणूनच आयज या सगळ्या प्रदर्शनातल्यान आम्ही सगळे एकठांय येतले, गोंयकारांक दिसतले की नवी दिशा या हातून भीतर नवे इकॉनॉमिक किती असा हे सगळे पळयतले, रेव्हेन्यू जनरेशन किती असा. म्हणूनच परत एक फावटी या सगळ्या खात्याक हांव मनकाजातल्यान परबी दिता आणि तुमच्या या कार्यक्षमतेतल्यान मुखार वचपी फिशरीज डिपार्टमेंट येता त्या कांय वर्सां भितर अत्यंत गोंयान भितर पूरक अशें वातावरण निर्मिती जातली आनी आमची अर्थवेवस्था मजबूत जातली. इतके मागतान देव बरें करूं म्हणटा. जय हिंद, जय गोवा. खूब देव बरें करूं. आदरणीय सुभाषजी फळदेसाई, थोडासा प्रोटोकॉलमध्ये बदल करून आता आदरणीय मंत्री महाराष्ट्रातले त्यांना ऐकूया आणि नंतर पुढे जाऊया, कारण त्यांना लगेच मुंबईला जायचं आहे. महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री आणि आजचे अतिथी रवींद्रजी चव्हाण यांना विनंती आहे की त्यांनी या प्रसंगी मार्गदर्शन करावं. आजच्या या गोवा एक्वा या अत्यंत आगळ्या वेगळ्या अशा कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय श्रीपाद भाऊ, आदरणीय हळदणकरजी, सुभाषजी, सन्माननीय जीतजी, सन्माननीय या भागातील महापौर आणि त्याचबरोबर फिशरीज डिपार्टमेंटचे सर्व इथे उपस्थित मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व या भागातील नागरिक बंधू आणि मोठ्या संख्येने उपस्थित पत्रकार, खरं तर मी या अत्यंत महत्त्वाच्या अशा कार्यक्रमाला एक आपल्या गोवा गव्हर्नमेंटमध्ये आपण मला एका प्रदर्शनाचा भाग होण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. खरं तर गोवा आणि महाराष्ट्राचं असणारं नातं फार वेगळं आहे आणि विशेष करून सिंधुदुर्ग आणि गोव्याचं असणारं नातं फार वेगळं आहे. अनेक गोष्टींची देवाणघेवाण ही नेहमीच सिंधुदुर्ग असेल किंवा गोवा या दोन्ही एक जिल्हा जरी असला आणि एक राज्य जरी असलं तरी एक वेगळं असं नातं गेल्या अनेक वर्षापासून राहिलं आहे. इथे असणारा सिंधुदुर्गामधला असणारा प्रत्येक जण नोकरीनिमित्त या गोव्याच या अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या राज्यामध्ये हा नेहमीच इथे या राज्यावरती बऱ्याच अंशी इथले असणारे तरुण हे नोकरीनिमित्त येत असतात. परंतु त्याचबरोबर एक मेडिकल हेल्प म्हणूनसुद्धा नेहमीच गोव्याची सिंधुदुर्ग या नगरीला आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्याला नेहमीच मदत ही
मनोहर परिकर साहेब जेव्हापासून या राज्याचं नेतृत्व करत होते तेव्हापासून नेहमीच लागली, आणि आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते हे नेहमीच या सगळ्या ऋणामध्ये नेहमीच राहिलेत, त्यामुळे दोघांमधला असणारा जो दुवा आहे तो नेहमीच वाढला पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्हासुद्धा पर्यटन जिल्हा म्हणून नावारूपाला येताना जेव्हा दिसतो आहे तेव्हा गोव्यासारखंच कुठेतरी त्याही ठिकाणी काही अंशी का होईना पर्यटनाला चालना मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील असणारं गव्हर्नमेंट हे नेहमीच प्रयत्न करत असतं, आणि त्यामध्येच एक पाऊल म्हणून माझ्यासारख्या एक भूमिपुत्र म्हणून कोकणवासीय म्हणून मी माझ्या भागांमध्ये एका चांगलं फिश थीम पार्क हे तयार केलं आहे, आणि ते फिश थीम पार्क जे आहे ते KSR ग्लोबल ॲक्युरियम म्हणून एक दानोली म्हणून केसरीमध्ये सावंतवाडी तालुक्यामध्ये जे सुरू केलं आहे त्याला या आपल्या एक्वा गोवा या संपूर्ण गेली 7 वर्ष जे भव्य असं जे आपण प्रदर्शन करता त्यामध्ये एक छोटासा पार्ट म्हणून मला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. परंतु त्याबद्दल मी थोडंसं अधिक सांगण्याचा जो प्रयत्न करतो आहे की हे जे ॲक्युरियम आहे KSR ग्लोबल ॲक्युरियम आहे ह्या ॲक्युरियममध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रजातीच्या असणाऱ्या वेगवेगळ्या जातीच्या असणारी जी ज्याला आपण रंगीत मासे म्हणतो ज्याला मत्स्यसंपदा योजनेच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी हायलाईट करण्याचा मोठा प्रयत्न केला आहे. रोजगाराची संधी ही प्राप्त करून देण्याच्या दृष्टिकोनातून एक वेगवेगळ्या ठिकाणी त्याचं एक वेगळ्या पद्धतीने त्याला प्रोत्साहन देण्याचं काम करता येऊ शकतं, आणि त्या पद्धतीने आपण याचंसुद्धा प्रदर्शनीच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतो आहे. जवळजवळ देशात आणि परदेशातील असणाऱ्या 3000 जातींचे मासे हे या ॲक्वॅरियममध्ये आपल्याला पाहायला मिळतील. अशा पद्धतीचं आपण ते ॲक्वॅरियम हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तयार केलेलं आहे, आणि त्यामध्ये सिंगापूर बेस ज्या पद्धतीने टनेलमध्ये एक वेगळ्या पद्धतीने आपल्याला पाणबुडी असतील किंवा जे आपल्याला आनंद जसा लुटता येऊ शकतो अशा प्रकारचं सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी काम करायला सुरुवात केली आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण कधीतरी आपल्या सवडीने जेव्हा कधीतरी आपल्याला संधी मिळेल त्यावेळेला आपण KSCच्या असणाऱ्या KSR ग्लोबल ॲक्वॅरियम याला आपण अवश्य भेट द्या, आणि येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथले असणारे आणि महाराष्ट्रातले असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा या ॲक्वॅरियमच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रशिक्षण आणि त्याचबरोबर त्यांना त्याची माहिती देण्याचं सुद्धा काम करणार आहोत. त्यामुळे शैक्षणिक सहलीसाठी सुद्धा एक चांगलं ठिकाण म्हणून त्याचा एक चांगला वापर हा महाराष्ट्र करत आहे, महाराष्ट्रातील असणारे अनेक जिल्हे करत आहेत. माझी विनंती आहे गोवा गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आपणही त्याला विशेष अशी प्रसिद्धी, आणि पत्रकार माझ्यासमोर आहेत त्यांनीही त्याला द्यावी एवढीच विनंती करतो. खरं तर मला पूर्ण वेळ इथे थांबायचं होतं परंतु उद्या सकाळी मला ही गडकरी साहेबांबरोबर एक बैठक असल्यामुळे रात्रीच्याच फ्लाईटने जायचं आहे आणि मोपापर्यंत जायचं आहे, त्यामुळे हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करून मी आपली सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद आदरणीय त्रिमहोदय श्री रवींद्रजी चव्हाण. या महोत्सवाच्या स्मृती सतत जागृत राहाव्यात म्हणून एक स्मृतिचिन्ह आम्ही तुम्हाला देऊ इच्छितो. खात्याच्या संचालिका शमीला मंतेरो यांच्याकडे विनंती आहे की त्यांनी आजचे महाराष्ट्राचे मंत्री महोदय आणि एक खास उपस्थित असले श्री रवींद्रजी चव्हाण यांना स्मृतिचिन्ह प्रदान करावं. आदरणीय मंत्री महोदयांना निरोप देऊन पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. सातव्या एक्वा गोवा या नुसते महोत्सवाची सुरुवात सुंदरपणान झाल्या. आता हाजे फुगार नुसतेमारी खात्याच्या मंत्री ज्यांनी धडाडीन हो महोत्सव मुखार हाडला ते आदरणीय श्री निळकंठबाब हळणकर यांच्या लागी मागता की त्यांनी या समयाचेर आमकां दोन उतर सांगची.
सातवा एक्वा गोवा मेगा फेस्टिवलचे उद्घाटन समय हंगा व्यासपीठार हजर असलेले केंद्र सरकारचे मंत्री आणि आमचे भाऊ श्री श्रीपाद नायक, आता हंगा गेस्ट ऑफ ऑनर असलेले महाराष्ट्राचे बांधकाम मंत्री श्री रवींद्र जाधव चव्हाण, माझे मित्र गोय सरकारचे मंत्री बाब सुभाष फळदेसाय, पणजेचे मेयर रोहित मनसरत, या खात्याचे सेक्रेटरी श्री गिर, डायरेक्टर डॉक्टर शर्मिला मंतेरो, पत्रकार आणि तुम्ही सगळे प्रेमळ भावना आणि बहिणींनो, फिश फेस्टिवल करपाचो एकूच गोल म्हणजेच ही इंडस्ट्री फुडें कशी वयतली आणि ह्या माध्यमान मेगा फेस्टिवल अरेंज करून, कारण आम्ही पळयता की भारत देशाचे बजेट मांडटा असताना ह्या खात्याक सेपरेट डायरेक्टरेट केल्लें आहा, लास्ट बजेटाक सेपरेट मिनिस्ट्री केल्ली आहा, कारण आधी ही मिनिस्ट्री आणि हे खाते शेतकी खात्यान असलें ऍग्रीकल्चर डिपार्टमेंटान, पूण जेन्ना आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजीन चितले की ही इंडस्ट्री बऱ्या पैकी वाढू शकता जेणे करून देशाची जी डी पी ग्रोथ जावपाक खूपसो फायदो असतलो म्हणून, भावना आणि भयणीनो नुस्तें जाय शीत कडी रायस आम्ही म्हणटाच, आणि जे नुस्तें आम्ही हाडटा ते नेचरल रिसोर्सीस, तो जेन्ना दर्यांचे नुस्तें हाडटले तेका तुका जाय तितके काढूंक गावचे ना जावं जाय तितके प्रोडक्शन करूं शकना, आणि ह्या खातीरूच केंद्र सरकारान ब्लू रेव्होल्युशनरी तसेच प्रायम मिनिस्टर मत्स्य सागर योजनेन कितकेत्योच सवलती कितकेशेच ग्रांट्स जवळजवळ 40% सबसिडी आहा आणि एस टी कॅटेगरीक 50% सबसिडी आहा, पण जेन्ना आयज आम्ही पळयता वर्सान वर्स आमचे एक्सपोर्टूय वाडटा कॅचूय वाडटा आणि त्याच्या बरोबर डबल द डिमांड कन्झम्पशनूय आहा, पण हे कन्झम्पशनाचे पळयले जायत जाल्यार आम्ही नॅचरल मार्गान आम्ही ते फुलफील करू शकना, आणि ह्या खातीरूच आमच्या देशान कितकेशेच रिसर्चर आहात, ह्या माध्यमान कितकेशेच काम करपी आहात आणि त्याप्रमाणे काम चलता। जेन्ना आम्ही हो मेगा फेस्टिवल अरेंज केला, आयज आम्ही सबंद देशांचे रिसोर्सीस प्रत्येक स्टेटीचे युनिवर्सिटी असू जाल्यार बऱ्यापैकी बरे कॉलेजी असतात तितून जे रिसोर्स पर्सन हाडल्यात, आणि आमच्या लोकांक एक संधी आमच्या यंग टॅलंट जे बी एस सी एम एस सी मरिनान करता ह्यांकां इंटरॅक्ट करपाक त्यांकां जाणून घेवपाक, कारण शिक्षण घेतलें एड्युकेटेड जालें आनी त्या हितून जॉब करच्या पेक्षा इंडस्ट्री सॅक्टरान सेटअप केलो जायत बिजनसान गेलो जायत जाल्यार त्यांकां तशेंच आमकां गोवर्मेंटाकूय खुबसो फायदो आहा, आनी ह्या खातीर आमी वर्कशॉप सेमिनर्स इंटरॅक्टींग मिटींग्स जे सक्सेसफूल बिजनसमॅन जाले ह्या मार्गान जे ट्रेनींग दितात जे कॉलेजींनी असिस्टंट प्रोफेसर आहात ह्यांकां सगळ्यांक आमी तीन दिसांक जाणून घेवपाक आपयल्यात। सरकाराचो उद्देश एकूच आहा, आत्मनिर्भर भारत आणि स्वयंपूर्ण गोवा, केंद्र सरकारचे आत्मनिर्भर भारत आणि आमच्या गोय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्यानी स्वयंपूर्ण गोवा ह्या माध्यमान उलो केल्लो आहा, आणि ह्याच्या खातीर मार्गदर्शन करपाक सरकाराची सगळ्या डिपार्टमेंटाची जायती मदत आहा। जेन्ना शेनवारच्या शेनवाराक आमचे सिनियर ग्रेड ऑफिसर प्रत्येक पंचायतीन सागर मित्र म्हणून वयतात, तशेंच केंद्र सरकाराच्या माध्यमान आमच्या डिपार्टमेंटा कडेन सागर मित्र म्हणून आहा, ते स्वयंपूर्ण मित्रान हे सागर मित्र जे वेवसाय करणार कोण फुडें सरलो जायत जाल्यार पूर्ण सहकार्य त्यांच्या
गावान वाड्यार जावं त्यांच्या परिसरात येऊपाची डिपार्टमेंटाची तयारी हा आणि आमच्या कडेन बऱ्यापैकी एक्सपिरियन्स बरे ज्ञान असलेले एक डायरेक्टर असतात बऱ्यापैकी आमचे स्टाफ हा आणि ह्या माध्यमान व सगळे आमका सरकाराक त्यांचा फायदो घेऊन आमका प्रत्येक स्टार्टअप स्टार्ट करपाक जाय इंडस्ट्रीज वाढवपाक जाय आताच आमच्या महाराष्ट्राच्या मिनिस्टरान सांगलेच की केसरी गावान चणक हे बायोफ्लॅक केल्ले आहा तशीच आमच्या केरी गावानूय गोंयाचे चल्ल्या घाटाक थंयसरूय बायोफ्लॅक चणकुलाय तयार करता. आम्ही जाणून घेऊक जाय की नुस्त्याचो व्यवसाय आयज दर्या पुरती उरोक ना नुस्त्याचो व्यवसाय आयज दोंगराक शेतान ज्या ज्या जाग्यार पडीक जमीन आहा ज्या ज्या जाग्यार फॉरेस्टान जेन्ना एक्सेस जमीन आहा थंयसरूय आताचे टॅक्नॉलॉजीन बऱ्या पैकी तयार करूंक जाता आणि ह्या खातीर आम्ही पळयता की नुस्तें दर्यानूच नुस्तें दर्यान ना जाल्यार खंयसरूय तुयेन तयार करता तितके टॅक्नॉलॉजी तितके आमचे कडेन रिसोर्सीस मार्गदर्शन करपाक आहा. आधीच तुम्ही पळयला आसतले टिवीर माझ्या मतदारसंघात पिर्णा गावान ल्हानशा एका वाड्यार क्रॅब फार्मींग केल्लें आहा. हेजो अर्थ तुझ्या 300 मीटर घरा जाग्यान घर आहा थंयसर सुद्दां तुजी सेप्टीक टाके बरोबर तर देगेक दुसरी टाके केली जायत तर थंयसरूय क्रॅब फार्मींग करूंक जाता. फक्त विलिंगनस तुम्ही दाखोवपाक जाय आणि ह्या माध्यमान जे आमचे डिपार्टमेंट आणि गव्हर्नमेंट जे प्रयत्न करता की ह्या मार्गान आमकां आमंत्रित करपाक जाय इंडस्ट्री वाढोवपाक ह्या मार्गान आमकां आमंत्रित करूंक जाय जी आमची ज्ञान घेतलेली बरे शिकलेली रिसर्च केल्ल्या भुरग्यांनी इंडस्ट्रीज हितून भितर सरपाक जाय बरे ते फ्रेश फीश आसूं किंवा बाकीचे प्रॉडक्ट फूड प्रोसेसींग प्रॉडक्टांनी भितर सरपाक जाय. हे आमच्या गोयचो माल देशान आम्ही नंबर वन जावपा खातीर आम्ही प्रयत्न करता अशा बाळगिता की जे आम्ही प्रयत्न करता थोडंफार तुम्ही त्याचे ज्ञान घेऊक जाय आणि फुडें सरोन आमच्या डिपार्टमेंटान जाय ते असिस्ट करपाक आम्ही आसाच. कितेंय प्रॉब्लम आसा जाय जाल्यार केन्नाय डिपार्टमेंटाक कॉन्टेक्ट करात आणि बाळगिता की आमकां हे करता ते काम बऱ्या पैकी यश गावतले. खूप खूप देव बरे करू आदरणीय श्री नेकणजी हळणकर. आज दोन तारखेक सुरू जाल्लो महोत्सव 4 तारखेपर्यंत म्हणजे 3 दीस चलतलो. वेगवेगळ्यो कार्यावळी हांगा आसातच. आज या महोत्सवाचे उक्तावण 4 तारखेक या महोत्सवाचा समारोप ताज्या मदीं हजारांनी लाखांनी लोक हांगा येऊन वतले आणि आज या समयाचेर आदरणीय केंद्रीय पर्यटन राज्यमंत्री श्री श्रीपाद नाईक हांच्या हस्तुकी या महोत्सवाचे उक्तावण झाला. तांच्या लागी मागता की या समयाचेर आमकां ताणी मार्गदर्शन करचे. नमस्कार. गोंय फिशरीज डिपार्टमेंटान आयोजित केल्ल्या ह्या 7व्या आक्वा गोवा फिश महोत्सवाक माचेर उपस्थित फिशरीज खात्याचे मंत्री माननीय श्री निळकंठ हळणकर, समाज कल्याण खात्याचे मंत्री बाब सुभाष फळदेसाय, आमच्या मदीं आतांच उपस्थित रावून गेले महाराष्ट्राचे पीडब्ल्यू मिनिस्टर बाब रवींद्र चव्हाण माचेर उपस्थित, पणजे कॉर्पोरेशनाचे चेअरपर्सन मिस्टर रोहित मोन्सेरात हांगा उपस्थित आशिल्ले आणि आतांच फुडल्या कामांक गेल्ले आमदार जी तारोलकर माचेर उपस्थित, या फिशरीज डिपार्टमेंटाचे सेक्रेटरी बाब गील, फिशरीजचे डायरेक्टर मॅडम मोंतेरो या कार्यक्रमा उपस्थित, पत्रकार बंधू आणि मोठ्या संख्येन
हांगा उपस्थित गोयच्या भावन आणि भयणीनो, सगळ्यात पहिली या खात्याचे मंत्री माननीय निळकंठ हळदणकर, सेक्रेटरी फिशरीज, सेक्रेटरी डायरेक्टर फिशरीज हांचे आणि इतर सगळ्या कर्मचाऱ्यांचे मनापासून अभिनंदन करता की त्यांनी उत्कृष्ट असो महोत्सव आज हांगा सगळ्यांसमोर दौरलेलो आसा। निश्चितपणे या महोत्सवाक लाखो लोक येतले आणि या महोत्सवाचा फायदो आपल्या परीन घेतले। भावनो भयणीनो, गोयकार आणि नुस्ते एज एस आमचे एकदम जवळचे नाते आसा। नुस्ते शिवाय गोयकार खंय तरी जगूंकूच शकना। एक दो एक दीस दोन दीस खंय तरी शिवराक जाले, तिसरे दीस त्या खंयच्या पद्दतीन नुस्तें जाय। आणि म्हणून हे रिलेशन जे आहा नॅचरल आसा आणि परमेश्वरान इतली तरेची सवलती आमकां दवरल्यात। समुद्राच्या काठाचेर आमचे गोंय आसा आणि ह्या सवलतीचो तसो फायदो आमकां आतां पर्यंत घेवंक जाय आशिल्लो, म्हाका दिसता तितलो आमी घेवना। आणि म्हणून केंद्र सरकार सुद्धा मोठ्या प्रमाणान ही मत्स्य चळवळ जी आसा आमी तेका ब्ल्यू इकॉनॉमी करपाक, ब्ल्यू हे करपाक लागून आमी जे कितें म्हणटात ते प्रत्यक्षान हाडपाक केंद्रान सुद्धा भरपूर मदत केल्ली आसा। ताचो उल्लेख आतां हांगा जाल्लो आसा की ह्या डिपार्टमेंटाची हे पळोवन, ह्या धंद्याची फिशरीजची ताकद पळोवन माननीय प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदीजीन हेका एक एग्रीकल्चर मिनिस्ट्रीक अफिलिएटेड आशिल्ले हे खातें हाका एक मंत्रालयाचो दर्जो दिल्लो आनी वेगळे मंत्रालयाचे खातीर केल्लें आसा। हाजे वयल्यान हाका कितलें म्हत्व आसा तें आमकां खबर आसा। आनी हेकाच लागून आमी खुबश्यो गोश्टी ह्या खात्याच्या माध्यमातून करूंक शकतात। आत्मनिर्भर आमी जावंक शकतात, स्वावलंबी जावंक शकतात। आणि म्हणून आतां पळयलें की 7-8 जणांक हांकां जी सबसिडीचें वाटप जालें, ताणें जे प्रकल्प हे सगळे उबे केल्ले आसात, म्हाका दिसता आमकां खरोखर जे दिशा निर्देशक आसा अशें म्हाका दिसता। आणि म्हणून इतलो स्कोप ह्या हातून आसा आणि गोंयांत तर वेगळेंच आसा। गोंयांत खुद्द गिरायक हांगा उपस्थित आसा। त्याचबरोबर जेन्ना आमी भरपूर हें करतले की एक्सपोर्टाची बरी संदी आसा, गोंयतून खूब फीश एक्सपोर्ट जाता आणि जास्तीत जास्त हाजो फायदो आमकां हेच्या फुडें घेवंक जायो। आणि म्हणूनच ह्या फेस्टिवलाचें आयोजन डिपार्टमेंटान केल्लें आसा, फिशरी मिनिस्ट्रीन केल्लें आसा। हांव तांचें परत एकदां अभिनंदन करता। मित्रांनो, आमकां ह्या देशाची अर्थवेवस्था जर मजबूत करूं जाय जाल्यार फिशरी हो एक स्तंभ आसा, एक साधन आसा। आणि हाजो आमी भरपूर जर उपयोग केलो जाल्यार आमची देशाची इकॉनॉमी सुद्धा आणि मजबूत जावंक शकता। आणि हेकाच लागून केंद्र सरकारान वेगवेगळे तरेच्यान हे खात्याक वयर काडपाक लागून तरेतरेच्यो सबसिडी दिल्ली आसात, तरेतरेच्यो स्किमी दिल्ली आसा। गोंय सरकार, गोंय फिशरीज डिपार्टमेंट सुद्धा आपआपले परीन वेगवेगळे तरेचे हे करून प्रत्येका पर्यंत पावोवपाचें काम। फक्त हे न्हय की हो सुद्धा हे जे कितें आज जे कितें फिस्ट हांगा भरला ते सुद्धा आमकां सगळ्यां गोंयकारांक जागोवपाक लागून आणि ह्या खात्याचो फायदो घेवन सरकारी सबसिडी घेवन आपल्या पायाचेर उबे रावपाक लागून प्रयत्न ह्या सगळ्या माध्यमातून जातलो हातून पूर्ण म्हाका दिसता हे आमकां सगळ्यांक ताचे फायदे आमकां घेवचे पडटले। आज भायले आमी पळयतात की ह्या हिंदुस्थानाच्या समुद्रांक सुद्धा काय आमचे कडेन तसो इन्फ्रास्ट्रक्चर त्या पद्दतीन पयली नाशिल्लो, म्हणून केंद्र सरकारान एक स्किम अशी केल्ली आसा, एक वेगळे मोठ्यो फीश बोट्स ज्यो आसा तांकां ह्यो जास्तीत जास्त सबसिडी दिवन तांकां खोल समुद्रांत वचून भरपूर नुस्तें हाडपा खातीर प्रोत्साहन करपा हातून अशी तरेची स्किमी केल्ली आसा। गोंय सरकार आपले परीन अशी तरेची स्किमी दिता। आनी म्हणून हो जेन्ना मत्स्य उत्पादन जेन्ना वाडटलें, आमचे तरूण जेन्ना ह्या वेवसायांक भितर सरतले आनीक खरोखरूच ते आत्मनिर्भर जातले, कारण ह्या धंद्याक खंयच तोड ना। ह्या धंदो असो तरेचो आसा की ताका केन्नाच खप ना अशें केन्नाच जावचें ना। आनी म्हणूनच सगळे तरेचे सरकारी गोंय राज्याचे फायदे किंवा केंद्र सरकारचे फायदे घेवन सगळ्यांनी ह्या हातून प्रवेश करचो, ह्या हातून जे जे कितें फायदे आहा ते घेवपाक लागून हाडून येवचे
आणि आपण स्वावलंबी जावचो, आत्मनिर्भर जावपो जावचो असे हांव सगळ्या युवकांकडे मागता. की आणि हे सगळे सांगपाक लागून हंगसरले सायंटिस्ट येतले, त्या त्या हाजे विशीं कशे पद्दतीन फिशींग मोठ्या प्रमाणात आम्ही करू शकतले, कमी खर्चान करू शकतले, हाजे सगळ्यांचे मार्गदर्शन ह्या दोन तीन दिवसांक आमकां सगळ्यांक मेळटले. आणि हांव सगळ्या तरुणांक जास्त करून अपील करता की ताणी येवन ह्या फेस्टिवलाचो फायदो घेवचो आणि आत्मनिर्भर जावचे. जास्त वेळ न घेता परत एकदा निळकंठबाब हळदणकर आणि त्याच्या खात्याचे सगळ्यांचे अधिकाऱ्यांचे मी हांव मनापासून अभिनंदन करता. आणि ह्या फेस्टिवलाचा फायदा घेऊन तुम्ही आत्मनिर्भर जा असे तुम्हाला सगळ्या आवाहन करता. देव बरे करू. भारत माता की जय. धन्यवाद आदरणीय शुभात भाऊ. या कार्यवळीच्या निमणे पावण्यार आम्ही पावल्यात. सगळे मानेस्तांक आता आम्ही एक यादस्तीक भेटून या सातव्या एक्वा गोवा फिश फेस्टिवलाचा समारोप करता. फिशरीज डिपार्टमेंटाच्यो संचालिका डॉक्टर शमिला मोंतेरो हांच्या लागीं आसा. मागता की ताणी सगळ्यांक यादस्तीक भेटोवची. सुरवेक आईचे मुखेल सोयरे आदरणीय श्रीपाद भाऊ, ताज्या उपरांत समाज कल्याण मंत्री मानारीक सुभाषजी फळदेसाय, नुस्तेमारी खात्याचे मंत्री आदरणीय श्री निळकंठजी हळणकर, पणजेचे महापौर रोहितबाब मोन्सेरात, आणि फिशरीज खात्याचे सचिव श्री एस एस गिल आय एस. देव बरे करू. आता नुस्तेमारी खात्याचे डेप्युटी डायरेक्टर निहालबाब तळवणेकर यांच्या लागीं मागता की वोट ऑफ थँक्स देऊन या कार्यवळीचा समारोप करचो. श्री निहाल तळवणेकर. नमस्कार, गुड इवनिंग. व्यासपीठा वयले सगळे आदरणीय मान्यवर, सातव्या एक्वा गोवा मेगा फिश फेस्टिवलचे उद्घाटन सोहळ्याचा शेवटचा भाग म्हणजे आभार प्रदर्शन.